Hello students, I am Miss S.M. Pawar in today's lectures of the subjects of impression management. ओके, तर आज आपण इम्प्रेशन मॅनेजमेंट पेपर नंबर सेमिस्टर सेकंड यासाठीचं काय करत आहोत, स्टडी करत आहोत. तर प्रिव्हियस लेक्चर्समध्ये आपण युनिट नंबर फर्स्ट सेल्फ प्रेझेंटेशन अँड फिजिकल ॲपिरन्स याच्यावरती डिस्कशन केले होते. ओके, सेल्फ प्रेझेंटेशन म्हणजे काय, त्याचबरोबर फिजिकल ॲपिरन्स म्हणजे काय, ती कन्सेप्ट काय आहेत, त्याची डेफिनेशन्स, त्याचबरोबर फिजिकल ॲपिरन्सवरती कोणकोणते फॅक्टर्स इफेक्ट करतात त्यांचा देखील स्टडी आपण प्रिव्हियस लेक्चरच्या मध्ये केला आहे. तर आज आपण या लेक्चर्समध्ये सेल्फ इंट्रोडक्शन ही कन्सेप्ट पाहणार आहोत. ओके, सेल्फ introduction of self introduction. Okay, first impression is often the last impression. That's why a self introduction, be it at a networking session, a job interview, or a presentation, can be doubting and challenging. If you want to stand out in a job interview, the first step is an impactful introduction. A self introduction for an interview, for instance, would comprises your name, your current designation, and few experiences tied in with the job role. Okay, first impression is often the last impression. तर सेल्फ इंट्रोडक्शन हे एक नेटवर्किंग सेशन आहे. ज्यावेळी म्हणजेच आपल्याला एखाद्या जॉबसाठी इंटरव्ह्यू द्यायचा असेल त्यावेळी तो इंटरव्ह्यू देणे खूपच चॅलेंजिंग असते. आपला स्वतःवरती काय नसतो, विश्वास नसतो की मी तो इंटरव्ह्यू फेस करू शकते किंवा नाही. त्याबद्दल आपल्याच मनात भीती निर्माण होत असते, डाऊट्स निर्माण होतात. म्हणून असे डाऊट्स, फेअरनेस कसे दूर करता येतील किंवा त्यांना फेस कसे करू शकतो यांचा स्टडी आपण या इम्प्रेशन मॅनेजमेंट या सब्जेक्ट थ्रू करणार आहोत. ओके, तर आजच्या लेक्चर्समध्ये आपण सेल्फ इंट्रोडक्शन ही कन्सेप्ट काय आहे, त्याचबरोबर त्याचे मिनिंग, ओके, त्याचे डेफिनेशन्स, ओके, त्याचबरोबर त्याचे इम्पॉर्टन्सी, ते कशा प्रकारे दिले पाहिजे, ओके, ह्या सर्वांचा ऑल ओव्हर स्टडी आपण आज करणार आहोत. ओके, नाव लेट्स सी द डेफिनेशन ऑफ सेल्फ इंट्रोडक्शन. A self-introduction, it means explains who you are, what you do, and what others need to know about you. You should provide a self-introduction anytime you meet someone new and don't have third party to introduce you. Okay, a self-introduction, it means explains who you are, what you do, and what others need to know about you. You should provide a self-introduction anytime you meet someone new and don't have third party to introduce you. Okay, offer a self-introduction when you are beginning an interview, attending a hiring event, networking with new connections, giving a presentations, meeting people at a trade show. Okay, तर सेल्फ इंट्रोडक्शनमध्ये हू यू आर, तुम्ही कोण आहात, व्हॉट यू डू, तुम्ही काय करू शकता, काय करता, आणि व्हॉट अदर्स नीड टू नो अबाउट. ओके, तुमच्याबद्दल एखाद्याला माहिती जाणून घेणे, अदर्स पर्सनला त्याची काय गरज आहे हे कळण्यासाठी आपण जी इन्फॉर्मेशन देत असतो ते एक प्रकारचं सेल्फ इंट्रोडक्शनच होय. असे सेल्फ इंट्रोडक्शन आपण एनी टाईम प्रोव्हाइड करू शकतो. ज्यावेळी नवीन व्यक्तीला किंवा न्यू पर्सन्सला आपण भेटत असतो तेव्हा त्याला आपण कोण आहोत, आपण काय करतो, आपले नाव, ऑक्युपेशन, डेझिग्नेशन हे जाणून घेण्याची खूप उत्सुकता असते. त्यावेळी आपल्याला स्वतःचं इंट्रोडक्शन योग्य रीतीने म्हणजेच थर्ड पार्टीसमोर योग्य रीतीने स्वतःला इंट्रोड्यूस करता आलेच पाहिजे. ओके, तर असे इंट्रोडक्शन कोणकोणत्या ठिकाणी वेळेला द्यावे लागते, तर बिगिनिंग अँड इंटरव्ह्यू. ओके, जेव्हा आपण एखाद्या जॉबसाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी जातो त्यावेळी त्याच्या बिगिनिंगला सेल्फ इंट्रोडक्शन द्यावी लागते. ओके, त्यामध्ये आपले नाव, ओके, आपण काय करत आहोत, आपले क्वालिफिकेशन, आपले हॉबीज हे अदर इन्फॉर्मेशन त्यावेळेस आपल्याला देणे गरजेचे असते. त्याचबरोबर अटेंडिंग अ हायरिंग इव्हेंट. ओके, जेव्हा आपण एखाद्या इव्हेंटला अटेंड करत असतो, आपल्याला बोलवलेले असते त्यावेळी आपण स्वतःचे इंट्रोडक्शन करून देणे खूप गरजेचे असते. त्याचबरोबर नेटवर्किंग विथ न्यू कनेक्शन्स,
ओके. न्यू कनेक्शन्सवर आपलं नेटवर्क करायचे असेल तर त्यावेळीसुद्धा आपलं इंट्रोडक्शन करून देणे. ओके, तेथेसुद्धा ते गरजेचे असते. त्याचबरोबर गिविंग अ प्रेझेंटेशन, एखाद्या विषयी आपण प्रेझेंटेशन करत असो देत असो तर त्यावेळेस देखील आपलं इंट्रोडक्शन करून देणे काय असते गरजेचे असते. त्याचबरोबर मीटिंग पीपल ॲट अ ट्रेड शो, एखादा ट्रेड शो असेल त्यावेळेस आपले अदर्स व्यक्तीबरोबर काय असते मीटिंग असते. तर अशा वेळी त्या मीटिंगच्या वेळेस आपल्याला आपलं स्वतःचं इंट्रोडक्शन करून देणेसुद्धा गरजेचे असते. ओके, ही झाली आपली डेफिनेशन्स. हाऊ टू गिव्ह अ सेल्फ इंट्रोडक्शन. ओके, आपण स्वतःचं सेल्फ इंट्रोडक्शन कसं दिले पाहिजे. तर कीप इट शॉर्ट अँड इझी टू अंडरस्टँड. Second is remember to add personal references. Next is define your professional goals clearly. And last is support your experience with examples. Okay. सेल्फ इंट्रोडक्शन कसे द्यावे. तर आपण जेव्हा कधी आपलं स्वतःचं इंट्रोडक्शन देत असतो तर ते शॉर्ट ओके अँड इझी अंडरस्टँडसाठी समोरच्या व्यक्तीला सेल्फ इंट्रोडक्शन त्याने एकदम शॉर्ट पद्धतीने आणि त्याला समजेल अशा इझी लँग्वेजमध्ये ओके सिम्पल वेने असं हे सेल्फ इंट्रोडक्शन देणे किंवा द्यावे. नंतर रिमेंबर टू ॲड पर्सनल रेफरन्सेस. जेव्हा आपण स्वतःचं इंट्रोडक्शन करून देत असतो तेव्हा स्वतःचे पर्सनल रेफरन्सेस देण्यास कधीही विसरायचे नाही. त्यावेळेस पर्सनल रेफरन्सेस दिलाच गेला पाहिजे. ओके. त्याचबरोबर डिफाईन युअर प्रोफेशनल गोल्स क्लिअरली. जेव्हा आपण सेल्फ इंट्रोडक्शन करून देत असतो तेव्हा आपले जे काही प्रोफेशनल गोल्स आहेत ते क्लिअरच केले पाहिजेत. ओके, किंवा ते लपून नाही ठेवले पाहिजे. तर सेल्फ इंट्रोडक्शन करताना प्रोफेशनल गोल्स हे सुद्धा सांगणे गरजेचे असते. त्याचबरोबर सपोर्ट युअर एक्सपिरियन्स विथ एक्झाम्पल्स. ओके, सेल्फ इंट्रोडक्शन करताना फक्तच आपले नाव, ऑक्युपेशन, आपण काय करतो, आपले क्वालिफिकेशन हे एवढेच सांगणे गरजेचे नसतं. तर त्याचबरोबर आपलं जे काही एक्सपिरियन्स आला आहे त्यांचे एक्झाम्पल सांगण्यासाठी काय करायचं सपोर्ट घ्यायचा. ओके, जेणेकरून आपले सेल्फ इंट्रोडक्शन एकदम परफेक्ट आणि इम्पॅक्टफुल होईल अशा रीतीने हे सेल्फ इंट्रोडक्शन आपल्याला देता आले पाहिजे. नाउ लेट्स सी हाऊ टू क्राफ्ट अँड इफेक्टिव्ह सेल्फ इंट्रोडक्शन. ओके, इफेक्टिव्ह सेल्फ इंट्रोडक्शन हवे यासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. तर फर्स्ट आहे ते म्हणजे स्ट्रक्चर युअर कंटेंट व्हेरी वेल. ओके, सेकंड इज स्टे काम अँड कंपोज्ड. The third is strike a balance between personal and professional. And last contents are don't be afraid to talk about your strength and weaknesses. These 4 contents are included in how to craft an effective self-introduction. Okay, let's see one by one. First is structure your content well. Okay, this is the most important elements of effective self-introduction. Okay, this is the first most important elements of effective self-introduction. This is the very useful factors in self-introduction. This contents covers all information about ourselves. For example, your name, current designation, hobbies, strength and weaknesses, etc. तर इफेक्टिव्ह सेल्फ इंट्रोडक्शन व्हावे यासाठी आपण या सर्व गोष्टींचा काय केला पाहिजे स्टडी केला पाहिजे. तर फर्स्ट आहे स्ट्रक्चर युअर कंटेंट वेल. यामध्ये आपण आपलं इंट्रोडक्शन देताना ऑल इन्फॉर्मेशन और ऑल डिटेल्स दिले पाहिजेत. कोणतेही कंटेंट्स राहणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे. दिस इज द फर्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट एलिमेंट्स ऑफ इफेक्टिव्ह सेल्फ इंट्रोडक्शन. ओके, इफेक्टिव्ह सेल्फ इंट्रोडक्शन हवे यासाठी हा फर्स्ट कंटेंट्स आपल्याला हेल्पफुल आहे. नेक्स्ट आहे स्टे काम अँड कंपोज्ड. ओके, दिस इज द सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट एलिमेंट्स ऑफ इफेक्टिव्ह सेल्फ इंट्रोडक्शन. ओके, ही सेकंड नंबरची काय मोस्ट एलिमेंट फॅक्टर्स ओके फॉर effective self introduction. These factors define how to introduce yourself calmly and impactfully. ओके, केव्हाही आपले प्रॉपर इंट्रोडक्शन हे
शांत पद्धतीने, शांत राहूनच व संयमितपणे देता आले पाहिजे. जास्त घाई गडबड होणार नाही याकडे लक्ष दिले पाहिजे. ओके. नेक्स्ट इज स्ट्राइक balance between personal and professional. Whether you are speaking in front of crowd or introducing yourself in a job interview, a self introduction helps establish your authority. It is important to supplement your professional experience with personal information. Talk about your passion, your hobbies, your family, or your dreams. But remember to keep it relevant and brief. Okay. जेव्हा आपण गर्दीच्या ठिकाणी जॉब इंटरव्ह्यूला जात असतो तेव्हा आपलं सेल्फ इंट्रोडक्शन आपल्याला योग्य रीतीनेच देता आले पाहिजे. तिथे आपण जे काही स्पीक करणार असतो, बोलणार असतो, ते एकदम क्लिअरच बोलले गेले पाहिजे. काही घाई गडबड झाली नाही पाहिजे. आपण जे काही इंट्रोडक्शन देतोय ते आपल्या समोरील व्यक्तीला अंडरस्टँड झाले पाहिजे, असं इंट्रोडक्शन आपल्याला देता आले पाहिजे. त्यावेळेस आपल्याला आपले स्वतःचे पर्सनल आणि प्रोफेशनल या दोघांमध्ये बॅलन्स राखता आला पाहिजे. अशा वेळेस आपण इंट्रोडक्शन करून देताना स्वतःचे जे काय पॅशन, स्वतःचे हॉबीज, त्याचबरोबर आपलं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, त्याचबरोबर आपले ड्रीम्स काय आहेत, हे सुद्धा आपण सांगितले पाहिजे. फक्त ते एकदम अगदी थोडक्यात ब्रीफली सांगितले पाहिजे. जास्त फाफट पसारा होणार नाही याची सुद्धा दक्षता घेतली पाहिजे. नाउ लेट्स सी द फोर्थ. The fourth contents are don't be afraid to talk about your strength and weaknesses. अनेक वेळी स्पेशली जॉब इंटरव्ह्यू देत असताना आपण आपल्या स्ट्रेंथ आणि विकनेसेस सांगण्याचे काय करत असतो तर टाळत असतो. Many times, especially during a job interview, you may hesitate to talk about your strengths and weaknesses. It's important to have a clear idea of what you are good at and where there is room for improvement so you can deliver a job interview. Self-introduction that is honest and aspirational. तर अनेक वेळी आपण काय करत असतो, जॉब इंटरव्ह्यू देत असताना आपण आपला स्ट्रेंथ आणि विकनेस सांगण्याचे टाळत असतो. कारण आपला स्ट्रेंथ काय आहेत, आपले विकनेस काय आहेत, आपण ते समोरील व्यक्तीला माहिती व्हावे अशी आपली अपेक्षा नसते. तरी पण आपण जेव्हा स्वतःचं इंट्रोडक्शन करून देत असतो जॉब इंटरव्ह्यूच्या वेळेस, तर तिथे असे न करता अगदी सहजरीतीने आपण आपले स्ट्रेंथ आणि विकनेसेस हे सांगितल्या पाहिजेत. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज आपण कोण आहोत, आपली स्ट्रेंथ काय आहेत, आपले वीक पॉईंट कोणते आहेत हे आपण तिथे क्लिअर केले पाहिजे. त्यामुळं जो आपला कोणी इंटरव्ह्यू घेत आहे त्या व्यक्तीच्या माइंडमध्ये आपल्याविषयी एक वेगळीच आयडेंटिटी काय होत असते तर तयार होत असते. अशा वेळी आपण आपले इंट्रोडक्शन हे हॉनेस्टली प्रामाणिकपणेच दिले पाहिजे. तर सेल्फ इंट्रोडक्शन कसे द्यावे. आपले सेल्फ इंट्रोडक्शन हे शॉर्ट आणि इझी टू अंडरस्टँड असावे. त्याचबरोबर आपल्या पर्सनल रेफरन्सेस द्यायला विसरता कामा नये. आपल्या प्रोफेशनल गोल्स काय आहेत ते क्लिअर स्पष्ट करता आले पाहिजेत. त्याचबरोबर आपला एक्सपिरियन्स एक्झाम्पलसाठी सपोर्ट करता आला पाहिजे. त्याचबरोबर तो चांगल्या रीतीने कसा देता येईल याची काळजी घेतली पाहिजे. तर आपले असले हे सेल्फ इंट्रोडक्शन आपल्याला कोणकोणत्या ठिकाणी द्यावे लागते. तर देअर आर मेनी टाईप्स ऑफ सेल्फ इंट्रोडक्शन यू मे डिलिव्हर ॲट व्हेरियस पॉईंट्स थ्रू आउट युअर करिअर. सेल्फ इंट्रोडक्शन फॉर अ जॉब इंटरव्ह्यू. जेव्हा आपला जॉब इंटरव्ह्यू असतो त्यावेळेस आपल्याला सेल्फ इंट्रोडक्शन देणे गरजेचेच असते. इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट. त्याचबरोबर आपलं एखादे प्रेझेंटेशन असेल तर त्यावेळी आपल्याला सेल्फ इंट्रोडक्शन करून द्यावे लागते. त्याचबरोबर नेटवर्किंग फॉर अदर सेशन असेल तर त्यावेळेसुद्धा आपल्याला स्वतःचं सेल्फ इंट्रोडक्शन करून दिले गेले पाहिजे. त्याचबरोबर आपण जेव्हा इंटरव्ह्यू देत असतो त्यावेळेस त्यावेळेस नेम आपले नाव
आपले क्वालिफिकेशन्स, एक्सपिरियन्स, स्पेशलायझेशन्स, हॉबीज, क्वालिटीज, स्ट्रेंथ, विकनेसेस, ऑल कंटेंट्स आपल्याला त्या इंटरव्ह्यूमध्ये कवर्स करता आले पाहिजे. ओके. त्याचबरोबर सेल्फ इंट्रोडक्शन का महत्त्वाचे आहे, तर इट इज इम्पॉर्टंट टू इंट्रोड्यूस युअर सेल्फ. ओके. बिकॉज इट शोज युअर ॲबिलिटी टू मीट न्यू पीपल confidently. Okay, it is important to introduce yourself because it shows your ability to meet new people confidently. It makes others feel more comfortable and allows you to make a good first impression. Okay, because first impression it is a last impression. Knowing how to introduce yourself helps you break the ice when meeting new people. स्वतःला इंट्रोड्यूस करून देणे खूप महत्त्वाचे असते, कारण यामधून आपली ॲबिलिटी, ओके, आपण त्या न्यू पर्सनला कॉन्फिडेंटली दाखवून देत असतो. पहिले गुड इम्प्रेशन त्या समोरील व्यक्तीवर पडले की तो कम्फर्टेबल आपल्याबरोबर काय करत असतो, वागत असतो, आपल्याबरोबर बोलत असतो. ओके, कम्युनिकेशन करत असतो. तर अशा ऑल सेल्फ इंट्रोडक्शनचा आपण इथे त्याचं इंट्रोडक्शन काय आहे, ती कन्सेप्ट काय आहे, त्याचबरोबर त्याची डेफिनेशन्स, ओके, ते काय इम्पॉर्टंट आहे. ओके, सेल्फ इंट्रोडक्शन आपल्याला कोणकोणत्या ठिकाणी द्यावे लागते. ओके, त्याचबरोबर इफेक्टिव्ह सेल्फ इंट्रोडक्शन व्हावे त्यासाठी कोणकोणत्या गोष्टींचा स्टडी करावा, हे या ऑल ओव्हर आपण स्टडी या लेक्चर्समध्ये केलेला आहे. ओके, थँक्यू.